जुवारी पोलाचे एके लेणीचे आचारसंहिते आधी उक्तावण करतले। केंद्रीय मंत्री नितीन गडकरीन सांगले हो पूल सप्टेंबर 2022 आधी पूर्ण जातलो। मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंताने ह्या वर्षाच्या डिसेंबर मेरेन महामार्गाचे काम पूर्ण जातले असे आश्वासन दिला। येता त्या 1.5 वर्सा मुंबई आणि गोंयाक जोडपी महामार्ग पूर्ण करतले अशी माहिती केंद्रीय मंत्र्यान दिली। या रस्त्याचे बांधकाम सध्या प्रगतीचे दिकेन चल्ला, पण कासवाचे गतीन काम करपी कंत्राटदार मात बदलपाचे संकेत दिल्यात। विशेषतः हा जो मुंबई गोवा रस्ता आहे हा पलीकडे कर्नाटक बॉर्डर पर्यंत न्यायचा आहे आणि त्या कामाकरता महाराष्ट्राच्या सीमेपासून जी गोव्याची सुरुवात होते तिथपासून कर्नाटक पर्यंत जाण्याकरता 137 किलोमीटर 10,960 म्हणजे 11,000 कोटी रुपये आम्ही या रस्त्यावर खर्च करणार आहे आणि त्यामुळे निश्चितच कर्नाटकच्या दिशेने आणि महाराष्ट्राच्या दिशेने देखील येणाऱ्या प्रवाशांकरता नक्कीच गोवा सुखद होणार आहे। जुवारीचा ब्रिज प्रमोदजींनी सांगितलं की या स्टेट ऑफ आर्ट असा ब्रिज आहे। गोव्याची प्रतिष्ठा, गोव्याचा सन्मान जगाच्या इतिहासात नेणारा हा ब्रिज आहे आणि हा जो जुवारी ब्रिज आहे तो पणजी ते मणगाव इथला जो अप्रोच रोड आहे तो 2021 पर्यंत पूर्ण होईल। मुख्य ब्रिजचं काम सप्टेंबर 2022 पर्यंत पूर्ण होईल, पण तत्पूर्वी एक लेन आचारसंहिता लागायच्या आधी त्याचं उद्घाटन करण्याचा प्रयत्न जरूर करूया। राज्यातल्या उत्तर आणि दक्षिण जिल्ह्यातल्या 4 लेनच्या मिसिंग लिंकच्या उक्तावणा वेळार उलयताना मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतान हेर प्रकल्पाच्या उक्तावणाची माहिती दिली। मिसिंग लिंक बरेचशे फावटी मिसिंग लिंक आमकां सगळ्यांक प्रश्न पडटालो की ह्या रस्त्याक मिसिंग लिंकूच कित्याक नांव दिलें काय म्हणून। देर इज अ नो लिंक बिटवीन द नॉर्थ गोवा टू द साऊथ गोवा। ह्या डायरेक्टली हातूंतल्यान किंवा डायरेक्टली फ्रॉम द नॉर्थ कनेक्टिविटी टू द एअरपोर्ट किंवा नॉर्थ कनेक्टिविटी टू द एमपीटी जो आतांच सगळ्यांनी सांगली ती लिंक जी आसा ह्या रस्त्यांतल्यान डेव्हलप केली सो दॅट इट इज अ मिसिंग लिंक रोड म्हणून हाका नांव दिलें। आमी टेलिमेडिसिन प्रोजेक्ट गोवा मेडिकल कॉलेजींतल्यान आमी उक्तावण करपाचें आसा जो CSR एक्टिविटीच्या अंतर्गत तांच्याच आशिर्वादात गोंया खातीर लोकार्पण करतात। गतिशक्ती माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जो मोबिलिटी देशा खातीर लोकार्पण केली ताजी सगळ्या इंडस्ट्रियलिस्टांक वांगडा ताजी आज भासाभास जातली, ताजेर चर्चा जातली। निश्चितच तुम्ही सगळ्यांनी तेतूंत वांटेकारी जावचे आणि ताज्या उपरांत गोंयांतल्या विविध प्रोजेक्टाचेर रिव्ह्यू। गोवा 365 खातीर वेर्णाच्यान हिरू महाले।